मध्ये आपण 19 नंबरचं न्यूमेरिकल बघितलं. या व्हिडिओमध्ये आपण 20 नंबरचं न्यूमेरिकल बघणार आहोत. 20 बघ, टू पॅरलल सेट्स इज रिप्रेझेंटेड बाय x1. x1 इज इक्वल काय 5 sin 4 pi t प्लस पाय बाय 3. x2 दिलेला बघा. x2 काय दिले 3 sin 4 pi t प्लस पाय बाय 4 सेंटीमीटर. हे दोन्ही काय सेंटीमीटर मध्ये दिलेले. ठीक आहे. आर सुपर इम्पोज म्हणजे दोन्ही एकत्र केले जातात. म्हणजे काय x1 प्लस x2 केलं तर तेव्हा काय विचारलं तुम्हाला आर सुपर इम्पोज. डिटरमाइन द ॲम्प्लिट्यूड म्हणजे काय विचारलं तुम्हाला आर. दुसरं काय विचारलं इपोज. इपोज म्हणजे काय मी जर कम्पेअर केलं स्टँडर्ड इक्वेशन सोबत x1 इज इक्वल काय a1 sin ओमेगा t. मग काय मिळालं मला a1 काय मिळालं 5. ओमेगा काय मिळालं ओमेगाची व्हॅल्यू किती मिळाली 4 पाय. ओमेगाची व्हॅल्यू किती भेटली मला 4 पाय. आणि अल्फा 1 ची व्हॅल्यू किती भेटली पाय बाय 3. तसं याच्यासोबत कम्पेअर केलं a2 इज इक्वल काय भेटलं मला 3. ओमेगाची व्हॅल्यू काय भेटली 4 पाय. अल्फा 2 ची व्हॅल्यू किती भेटली पाय बाय 4. ठीक आहे. चल आता मी काय म्हणतो आपल्याला रिक्वायरमेंट काय असणार अल्फा 1 मायनस अल्फा 2 ची पण रिक्वायरमेंट असणार. अल्फा 1 मायनस अल्फा 2. अल्फा 1 मायनस अल्फा 2 म्हणजे काय पाय बाय 3 मायनस पाय बाय 4. याला काय करा 12 करून घेऊ. किती 4 ने मल्टिप्लाय 4 ने डिवाइड 3 ने मल्टिप्लाय 3 ने डिवाइड म्हणजे काय झालं तुमचं पाय बाय 12 झाला. बरोबर की नाही पाय बाय 12 झाला. मग पाय बाय 12 म्हणजे काय 180 बाय 12. 180 बाय 12 म्हणजेच किती होणार तुमचं 15. किती होणार 15. म्हणजे अल्फा 1 मायनस अल्फा 2 ची व्हॅल्यू काय आली 15 आली. ठीक आहे. आता आपण काय फाइंड आउट करायचं रिझल्टंट फाइंड आउट करायचं. चला रिझल्टंटचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे आर इज इक्वल टू काय असतं अंडर रूट ऑफ a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस 2a1 a2 कॉस अल्फा 1 मायनस अल्फा 2 कॉस अल्फा 1 मायनस अल्फा 2. चला फक्त व्हॅल्यू पुट करायची आपल्याला. a1 स्क्वेअर a1 किती आहे 5 5 चा स्क्वेअर प्लस a2 म्हणजे किती 3 चा स्क्वेअर प्लस किती 2 इंटू किती 5 इंटू किती 3 इंटू किती कॉस अल्फा 1 मायनस अल्फा 2 ची व्हॅल्यू किती 15 कॉस 15. चला 5 चा स्क्वेअर केला किती झालं 25. 3 चा स्क्वेअर केला किती झालं 9 प्लस किती 5 त्रिक 15 2 30 30 कॉस 15 झालं. बरोबर की नाही 13 कॉस 15 झाला. चल 25 आणि 9 किती होणार 34. आर ची व्हॅल्यू काय होणार आहे आर इज इक्वल काय 25 आणि 9 किती होणार आहे 34. बरोबर की नाही 25 आणि 9 किती होणार 34 म्हणजे काय राहिलं तुमचा 30 कॉस 15. ओके. चल 34 प्लस 30. आता कॉस 15 बघायचं आहे. कॉस 15 डिग्री कॉस 15 डिग्री किती आहे 15 डिग्री 0 मध्ये बघायचं आहे. कॉस मध्ये बघायचं नॅचरल कॉस मध्ये. ज्यांना बघता येत नसेल त्यांनी लॉगरिथम 0 to 0 ची सिरीज बघा मिळेल. कॉस 15 ची व्हॅल्यू बघितली 0 मध्ये ती किती आहे 9659 आहे. किती 0.9659 आहे इंटू किती 0.56 किती आले आता कॉस 15 ची व्हॅल्यू किती आली 15 चा 0 किती 9659 आहे. किती 9659. ठीक आहे. 30 ने मल्टिप्लाय करायचं आहे म्हणजे काय झालं 3 ने मल्टिप्लाय करून घेऊ 34 प्लस ओके 3 ने मल्टिप्लाय करू आणि डेसिमल गायब होऊन जाईल. ठीक आहे. म्हणजे काय होणार 9 त्रिक 27 बरोबर की नाही 5 त्रिक 15 2 17 7 त्रिक 18 आणि 19 9 त्रिक 27 आणि 28 म्हणजे काय झालं तुमचा 2 पॉईंट आलं. तुमचा आन्सर काय आला 28.977. मग यांचा आन्सर करा ॲडिशन करा 34 प्लस 28 34 प्लस 28. ठीक आहे. मग ॲडिशन किती करायचं आपल्याला फक्त सिंपल ॲडिशन करायचे 34 प्लस 28.977 हां 977.8 4 12 6 62.977. हे काय भेटलं मला आर. अजून आपल्याला काय करावं याचा स्क्वेअर रूटच्या टेबलमध्ये बघायला. स्क्वेअर रूटच्या टेबलमध्ये काय म्हणणार 62चा 9 आणि 7 मध्ये म्हणणार. स्क्वेअर रूटच्या टेबलमध्ये काय म्हणणार 62चं स्क्वेअर रूटच्या टेबलमध्ये काय म्हणणार तुम्ही 62चं 9 आणि 7 मध्ये म्हणणार. 62चं 9 किती आहे 7.931 आहे आणि मीन डिफरन्समध्ये किती बघायचं 7 ती किती आहे 4 आहे म्हणजे 7.935 आहे 7.935 हे काय भेटलं मला आर. याचं कसं युनिटमध्ये सेंटीमीटर याचं पण युनिट काय मग सेंटीमीटर. हे काय मिळालं मग आत्ताशी आर. आत्ताशी काय मिळालं आपल्याला आर.
आता काय काढलं डेल. डेल इज इक्वल टू काय येणार आहे, डेल इज इक्वल टू काय, टॅन इनवर्स ऑफ साइन ऑफ अल्फा 1 A1 साइन अल्फा 1 काय असतं फॉर्म्युला, A1 साइन अल्फा 1 प्लस A2 साइन अल्फा 2 डिवाइड बाय काय, A1 कॉस अल्फा 1 प्लस A2 कॉस अल्फा 2. बस फक्त व्हॅल्यू पुट करायचे आणि आन्सर मिळून जाईल. चला, A1 साइन अल्फा 1 टॅन इनवर्स ऑफ A1 ची व्हॅल्यू किती, 5 साइन अल्फा 1 ची व्हॅल्यू किती, अल्फा 1 ची व्हॅल्यू किती पाय बाय 3 साइन पाय बाय 3 प्लस A2 ची व्हॅल्यू किती 3 साइन पाय बाय 3 झालं, हे किती पाय बाय 4, किती पाय बाय 4 डिवाइडेड बाय काय 5 साइन पाय बाय 3 प्लस 3 साइन पाय बाय 4. खाली काय कॉस आहे, खाली काय तुमचं कॉस आहे, खाली काय तुमचं कॉस आहे. चला, साइन पाय बाय 3. आता आपण इथला पार्ट दिसतोय का, दिसतोय. चला, मग डेल इज इक्वल टू काय येणार आहे, पहा डेल इज इक्वल टू काय येणार आहे, टॅन इनवर्स ऑफ 5 साइन पाय बाय 3 म्हणजे काय 60 साइन 60 साइन काय 60 प्लस 3 साइन पाय बाय 4 म्हणजे काय साइन 45 डिवाइड बाय काय 5 कॉस 60 प्लस 3 कॉस 45. दिसतंय का एवढा पार्ट, हो दिसतंय. चला, साइन 16 कॉस 60 ची व्हॅल्यू किती असते, चला टॅन इनवर्स ऑफ, मी तर कुठे लिहू, इथं लिहू, इथं दिसत असेल. साइन 60 ची व्हॅल्यू किती येणार आहे 0.8660. कॉस 60 ची व्हॅल्यू किती येणार आहे, कॉस 60 ची व्हॅल्यू किती येणार आहे 0.5 आणि टॅन साइन 45 ची व्हॅल्यू किती येणार आहे, साइन 45 किंवा कॉस 45 ची व्हॅल्यू किती येणार आहे, साइनच्या टेबलमध्ये गेले 45 मध्ये बदला, साइन मध्ये जा किंवा कॉस मध्ये जा, किती आहे 0.7071, किती आहे 0.7071. फक्त एवढेच व्हॅल्यू पुट करायचे. 5 इंटू साइन 60 ची व्हॅल्यू काय पुट करणार 0.8660 प्लस 3 इंटू किती 0.7071 डिवाइड बाय 5 इंटू 0.5 प्लस 3 इंटू 0.7071. चला, टॅन इनवर्स करायचं आपल्याला. 5 ने मल्टिप्लाय केलं म्हणजे काय होणार 0 ॲज इट इज, 5 × 30 कॅरी फॉरवर्डमध्ये गेला, 5 × 30 आणि 3 33, 8 × 45 आणि 3 43 कॅरी गेला, 500 म्हणजे 4.330 प्लस 3 ने मल्टिप्लाय करायचे, 3 ॲज इट इज, 7 × 21 ओके 21, 7 × 21 म्हणजे 2.1213. याला मल्टिप्लाय केलं 5 ने, 5 चोक 5 × 25 म्हणजे 2.5 प्लस 3 ने मल्टिप्लाय केलं तर काय आलं 2.1213. बरोबर आहे ना. 7071 ला किती मल्टिप्लाय केलं 3 ने, 3 किती 7 × 21, 7 × 21 म्हणजे 2.1213. बरोबर आहे. चला, टॅन इनवर्स फाइंड आउट करायचं आहे. कशामध्ये आता दोघांची ॲडिशन करायची, सिंपल ॲडिशनच आहे. 4.330 हे आता रफ करतो, किती 4.330 4.330 आहे. ओके, दोघांची ॲडिशन करायची किती 2.1213 आहे. चला 31546 म्हणजे काय झालं 6.4513 डिवाइड बाय काय यांच्या दोघांची ॲडिशन करायची किती 2.5 2.1213 0 म्हणजे 2 6 आणि 4 किती 4.6213. याला अप्लाय करायचं आपल्याला लॉग. इथे दिसते का लॉगसाठी, ओके दिसतंय. चला, कॅरेक्टरिस्टिक किती येणार आहे 0, कॅरेक्टरिस्टिक किती येणार आहे 0, याची पण कॅरेक्टरिस्टिक किती येणार आहे 0. दोघांची काय करायचं सबट्रॅक्शन. कशामध्ये बघणार आपण आता 64चा, कशामध्ये बघणार लॉगमध्ये जाऊन 64चा पाईमध्ये बघणार. 64चा पाई बघणार. 64चा पाई बघितलं तो किती आहे 8096 आहे. 8096 आहे. मीन डिफरन्समध्ये किती बघायचं आपल्याला 1 मध्ये बघायचं आहे. तो किती आहे 1 आहे म्हणजे काय 8097 आहे. 64चा पाई बघितलं आपण. 64चा पाई बघितलं 9096 आहे आणि किती 8097 झाला. किती झालं 8097
7. ओके, याचं बघायचं आता किती 46चं 2 and 1 3, 46चं 1 and 3, 46चं कशामध्ये बघायचं आपल्याला 46चं 2 मध्ये बघायचं. 46चं 2 बघितलं किती 6646 आहे. मीन डिफरन्समध्ये बघितलं 1, त्याच्या व्हॅल्यू किती 6647, किती 6647. काय करायचं सबट्रॅक्शन 0 किती झालं 2, किती झाला 10 झालं म्हणजे किती झालं 4, हे किती झालं 8चं झालं 7 म्हणजे झालं 1 म्हणजे काय 0.1420. याला काय अप्लाय करणार आपण अँटी, याला काय अप्लाय करणार आपण अँटी अप्लाय केल्यानंतर काय आन्सर येणार आहे 1420 ना. अँटी लॉगमध्ये बघणार आहे आपण 14चं 2 and 0 मध्ये बघणार आहे. 14चं 2 मध्ये बघणार, 14चं बरोबर ना, 14चं 2 मध्ये बघणार. तो किती व्हॅल्यू 14चं 2 किती आहे 1387 आहे, किती 1387 आहे. डेसिमल इथं इंटू किती 10⁻�0. याचे आन्सर किती आला tan इनवर्स ऑफ किती आलं tan इनवर्स ऑफ किती आलं 1.387. ओके, चला tan इनवर्समध्ये बघितला तर tan नॅचरल टॅनमध्ये जाणार आणि त्याच्यामध्ये 1.387 व्हॅल्यू सर्च करणार. नॅचरल टॅनमध्ये गेले कॅरेक्टरिस्टिक किती असले पाहिजे 1 आणि 1.3 पाहिजे 1.3. ओके 1.3 आहे आणि किती पाहिजे 87 पाहिजे 1.388. ओके 8 सापडला 17 सापडला. किती आहे 54 डिग्री, किती आहे 54 डिग्री. ओके किती सापडलं आपल्याला 54 डिग्री 3865 अवेलेबल आहे बघा. 65 अवेलेबल आहे म्हणजे आपला 70 पाहिजे ना. 65 अवेलेबल आहे. किती 54 डिग्री 12 मिनिट आणि मीन किती रिमेनिंग राहिलं तुमचा 65 आहे म्हणजे 5 रिमेनिंग राहिलं म्हणजे बस 54 डिग्री 12 मिनिट. एकदा फक्त व्हेरीफाय करूया 54 डिग्री 12 मिनिट 54 डिग्री 12 मिनिट चालतं ठीक आहे.